वेलकम टू माय चॅनल गाईज. तर आज मी करणार आहे शेळ्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. ते गॅस मारून कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी छान तेल गरम करून घेते. त्यामध्ये आता मी छान चिरलेला कांदा ॲड करते. आता त्यात मी थोडासा चिरलेला टोमॅटो ॲड करते. आता त्यात मी थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि तमालपत्र ॲड करते. ते छान ढवळून घेते. त्यात आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर ॲड करते. त्यात थोडा साधा मसाला ॲड करते. हे मिश्रण छान ढवळून घेते. त्यात मी भिजवलेली चणा डाळ ॲड करते. आता मी त्यात थोडंसं पाणी टाकते. इथे छान शिजवून घेते. त्यात आता मी शिराईच्या फोडी टाकते. ह्या शिराई घेताना त्याच्या कडा छान सोलून घेतलेल्या आहेत. आता त्यात मी थोडंसं मीठ ॲड करते आणि या सर्व भाज्या छान वाफवायला ठेवते. तोपर्यंत इथे मी साईडला वाटपाचं साहित्य तयार करून घेते. त्यासाठी मी इथे बडीशेप, धने, दालचिनी, मिरी, चिरलेला कांदा, टोमॅटो, चिरलेली कोथिंबीर, सुकं खोबरं, ओलं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तो मी तव्यावर छान परतवून घेते. आता आपलं वाटपाचं साहित्य रेडी आहे. हे मी सर्व मिक्सरला लावून घेते. त्यात थोडासा मसाला ॲड करून हे रेडी मिश्रण त्यात ॲड करते आणि त्यात थोडंसं पाणी टाकून हे सर्व मिक्सरला लावून घेते. तर आता आपलं वाटप रेडी आहे. ते मी साईडला ज्या भाज्या वाफायला ठेवलेल्या त्या आता शिजत आल्या आहेत. आता त्यात मी रेडी झालेलं वाटप ॲड करते. आणि आता हे छान मिक्स करून घेते सर्वीकडे. त्याला छान उकळी येऊन द्यायची. आता आपली भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्ही ही रोजच्या जेवणासाठी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. तर अशी भाजी नक्की करून बघा आणि मला कशी झाली ते सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.